तुम्ही जर तुमच्या मुलांना यापैकी कुठलं कफ सिरप पाजत असाल तर सावधान. खाली जे स्क्रीनवर तुम्हाला व्हिडिओमध्ये 4 कफ सिरप दिसत आहेत ते 4ही कफ सिरप अत्यंत घातक आणि जीवघेणे आहेत. नुकतंच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच WHO ने असं सांगितले की दक्षिण आफ्रिकेतील गांबिया देशामध्ये या कफ सिरपने 66 मुलांचे बळी घेतलेले आहेत. भारतातही 80 ते 90च्या दशकामध्ये या कफ सिरपने 33 लोकांचे प्राण घेतले होते. पाश्चात्य देशामध्ये, अमेरिकेत आणि इतर युरोपियन देशामध्ये या औषधाला पूर्णपणे बंदी घालण्यात आलेली आहे. भारतात अद्यापपर्यंत तरी या औषधावर बंदी घालण्यात आलेली नाही आहे. यामध्ये डायथिलीन ग्लायकोल आणि इथिलीन ग्लायकोल हे कंटेन वापरले जातात. हे कंटेन साधारणतः लहान मुलांच्या चवीमध्ये गोडवा आणण्यासाठी वापरले जातात. हे खूप घातक लहान मुलांसाठी ठरत आहेत. सिरप आहे ते लहान मुलांच्या शरीरात जाऊन 3 टप्प्यामध्ये प्रभाव करत असतं. पहिल्या टप्प्यात मुलं उलटी, पोटदुखी, अपचन आणि मायनर कोमातसुद्धा जाऊ शकतात. आणि दुसऱ्या टप्प्यात किडनीवर परिणाम पडतो, हृदयावर परिणाम पडतो, लघवी थांबते, हृदयाची गती असामान्य होते आणि तिसऱ्या टप्प्यात मुलं सिरियस कोमात जातात आणि शेवटी पॅरालिसिस होऊन बाळाचा मृत्यू होतो. हे 4 सिरप अत्यंत घातक आहेत. म्हणून हे 4ही सिरप तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे कोणाचा तरी जीव वाचू शकतो. तसं तर कुठलीही कंपनी औषध बनवत असताना ते पूर्णपणे चेक करूनच बाजारात आणलं जातं आणि त्यानंतर सरकारसुद्धा ते प्रोडक्ट चेक करत असतं. दोन्ही बाजूंनी चेक झाल्यानंतरसुद्धा मार्केटमध्ये एवढे सारे घटना या प्रोडक्टमुळे घडत आहेत तर ही चिंतेची बाब आहे. म्हणून म्हणतो परत तुम्हाला सांगतोय की हे 4 जे प्रोडक्ट दिसत आहेत, हे 4 जे सिरप आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि त्यापासून सावध राहा. धन्यवाद.